Hello everyone and welcome you to your very own YouTube channel that is MJ Edutech. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जॉब्स अँड ऑक्युपेशन संदर्भातील व्होकॅब्युलरी पाहणार आहोत. तसेच जॉब करत असताना कोणता व्यक्ती कोणते काम करतो हे देखील आज अभ्यासणार आहोत. सो लेट्स गेट स्टार्टेड. Today we are going to learn vocabulary about jobs and occupations. We will see who does what. कोण काय करतो हे देखील आपण पाहणार आहोत. So starting with author. A person who write books or novels. असा व्यक्ती जो पुस्तके व कादंबरी लिहिण्याचे काम करतो त्याला इंग्रजीमध्ये आपण ऑथर असे म्हणत असतो. आर्किटेक्ट. अ पर्सन हु डिझाईन्स बिल्डिंग अँड हाऊसेस. आर्किटेक्टलाच मराठीत आपण वास्तुविद्या विशारद असे म्हणत असतो. असा व्यक्ती जो घरांचे व मोठ्या इमारतींचे नकाशे तयार करत असतो व त्या नकाशावरूनच पुढे ते पूर्ण घर बनत असतं. ओके, दॅट इज वर्क ऑफ आर्किटेक्ट. देन बेकर. अ पर्सन हु मेक्स ब्रेड अँड केक्स and normally work in a bakery. पाव तयार करणारे किंवा केक्स तयार करणारे त्यांना आपण बेकर असे म्हणत असतो and they normally work in a bakery. Blacksmith. A person whose job is to make and repair things made of iron. Blacksmith ज्याला की मराठीमध्ये आपण लोहार असे म्हणत असतो, जो लोखंडी वस्तू तयार करतो व दुरुस्त देखील करत असतो. That is blacksmith म्हणजेच लोहार. Butcher. मराठीमध्ये याच शब्दाला आपण खाटीक असे म्हणत असतो. द पर्सन हु वर्क्स विथ मीट दे कट द मीट अँड सेल इट इन देअर शॉप. म्हणजेच मांस कापणाऱ्या व त्याची विक्री आपल्या दुकानातून करणाऱ्या व्यक्तीला बचर असे म्हणत असतात, म्हणजेच खाटीक असे म्हणत असतात. ओके. कार्पेंटर म्हणजेच मराठीत आपण त्यांना सुतार असे म्हणत असतो. अ पर्सन हु मेक्स थिंग्स फ्रॉम वूड इन्क्लुडिंग हाऊसेस अँड फर्निचर. म्हणजेच लाकडापासून विविध वस्तू बनवणे, लाकडी घरं बनवणे हे सुतारांचं काम आहे, म्हणजेच कार्पेंटरचं काम आहे. ओके. शेफ ऑर कुक ज्याला मराठीमध्ये आपण आचारी असे म्हणत असतो. अ पर्सन दॅट प्रिपेअर्स फूड फॉर अदर्स ऑफन इन रेस्टॉरंट ऑर कॅफे. शेफ किंवा कुक म्हणजेच असे व्यक्ती जे हॉटेलमध्ये, रेस्टॉरंट्समध्ये इतरांसाठी अन्न पदार्थ बनवत असतात. डेंटिस्ट. अ पर्सन हु कॅन फिक्स युअर टीथ प्रॉब्लेम्स. ओके. डेंटिस्टला मराठीमध्ये आपण दंत चिकित्सक किंवा दंत वैद्य म्हणत असतो. व्हॉट डेंटिस्ट डू? व्हॉट एव्हर प्रॉब्लेम वी हॅव विथ आवर टीथ, विथ आवर गम्स, अ डेंटिस्ट कॅन फिक्स दॅट प्रॉब्लेम बाय डुईंग डायग्नोसिस अँड गिव्हिंग ट्रीटमेंट. डर्मॅटॉलॉजिस्ट. डर्मॅटॉलॉजिस्टलाच आपण मराठीमधून त्वचाशास्त्र तज्ञ असं म्हणत असतो. अ डॉक्टर हु स्टडीज अँड ट्रीट्स स्किन डिसीजेस. ओके. Whenever we feel that there is a problem with our skin or we are having lot of pimples on our face, then at that time we visit any dermatologist to cure that problem. Okay, so dermatologist, a doctor who studies and treats skin diseases. Fireman or firefighter म्हणजेच आग विझवणारा व्यक्ती. A person that puts out fires. जो व्यक्ती आग विझवण्याचे काम करतो प्रोफेशनली त्या व्यक्तीला फायरमॅन किंवा फायर फायटर असे म्हणत असतात. फ्लाइट अटेंडंट मराठीत आपण त्यांना उड्डाण सेवक असे देखील म्हणू शकतो. अ पर्सन हुज जॉब इज टू हेल्प पॅसेंजर्स हु आर ट्रॅव्हलिंग इन अन एरोप्लेन. विमानाने प्रवास करत असताना जर आतमध्ये असणाऱ्या प्रवाशापैकी कोणाला काही अडचण आली तर त्यांची मदत करण्यासाठी उड्डाण सेवक म्हणजेच फ्लाइट अटेंडंट नेहमी हजर असतात. विमानातील प्रवाशांची मदत करणे हे फ्लाइट अटेंडंटचं काम असतं. फ्लोरिस्ट. अ पर्सन हु वर्क्स विथ फ्लॉवर्स अँड सेल्स फ्लॉवर्स. फ्लोरिस्टलाच आपण मराठीमध्ये फुले विकणारा किंवा फुलवाला म्हणत असतो. असा व्यक्ती जो फुलांवर काम करतो म्हणजेच त्याच्याकडे असलेल्या कलेने तो फुले एकत्र करून त्यांना आकर्षक गुच्छामध्ये एकत्रित करतो व ती फुले नंतर विकतो, त्यालाच इंग्रजीमध्ये फ्लोरिस्ट आणि मराठीमध्ये फुलवाला किंवा फुले विकणारा असे म्हणत असतो आपण. जर्नलिस्ट. अ पर्सन हुज जॉब इज टू कलेक्ट अँड राईट अबाउट न्यूज इन न्यूजपेपर and magazines or to talk about it on television or radio. म्हणजेच मराठीमध्ये ज्यांना आपण पत्रकार असं म्हणतो त्यांचं काम काय असतं की नवीन नवीन बातम्या गोळा करणे, त्यांचं लिखाण करणे, मग ते न्यूजपेपर मध्ये असो किंवा मग मॅगझिन्स मध्ये असो. त्याचबरोबर टीव्हीवर बातम्या देणारे जे पत्रकार असतात किंवा रेडिओवरून बातम्या ऐकवणारे जे पत्रकार असतात त्यांनाच इंग्रजीमध्ये आपण जर्नलिस्ट असं म्हणत असतो. जज. अ क्वालिफाईड पर्सन हु डिसाइड्स केसेस इन अ लॉ कोर्ट. न्यायालयामध्ये येणाऱ्या विविध प्रकरणांचा निकाल लावण्याचं काम न्यायाधीशांचं असतं, त्यांनाच आपण इंग्रजीमध्ये जज असे म्हणत असतो. देन लॉयर. अ पर्सन डिफेंड्स पीपल इन कोर्ट अँड गिव्स लीगल ऍडवाइस. लॉयर म्हणजेच मराठीमध्ये ज्यांना आपण वकील असे म्हणत असतो ते आपल्या पक्षकारांचा बचाव कोर्टामध्ये करत असतात. लायब्रेरियन.
A person who works in or is in charge of a library. लायब्रेरियन म्हणजेच मराठीत ज्यांना आपण ग्रंथपाल म्हणतो, जे की पूर्ण ग्रंथालयाचे प्रभारी असतात व ग्रंथालयातील पुस्तकांचे देवाणघेवाण करण्याचं काम ते करत असतात. त्यांनाच आपण इंग्रजीमध्ये लायब्रेरियन असे म्हणत असतो. लाईफगार्ड, पोहण्याच्या जागी बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी जे निष्णात असे जलतरणपटू असतात त्यांना इंग्रजीमध्ये लाईफगार्ड असे म्हणत असतात. अ पर्सन ॲट अ बीच ऑर स्विमिंग पूल whose job is to rescue people who are in difficulty in the water. समुद्रकिनारी किंवा जलतरण तलावामध्ये पोहणारा व्यक्ती जर बुडत असेल तर त्याला वाचवण्याचं काम लाईफगार्ड करत असतो. Then the next occupation is lyricist. ज्यांनाच आपण मराठीमध्ये गीतकार असे म्हणत असतो. अ पर्सन हु राइट्स द लिरिक्स ऑफ सॉंग्स. गीतांचे बोल लिहिणाऱ्या व्यक्तीला इंग्रजीमध्ये लिरिसिस्ट असं म्हणत असतात. ट्रान्सलेटर, a person who changes something that has been written or spoken from one language to another language. ट्रान्सलेटरला मराठीमध्ये आपण अनुवादक किंवा दुभाषी असे म्हणत असतो. त्यांचं काम काय असतं तर एखाद्या भाषेत लिहिली गेलेली काही वाक्य असतील किंवा बोलली गेलेली काही वाक्य असतील तर त्या भाषेतील वाक्यांचा अनुवाद इतर भाषेमध्ये करणं हे असतं ट्रान्सलेटरचं काम. ओके, अनुवादक म्हणजेच इंग्रजीमध्ये ज्यांना आपण ट्रान्सलेटर असं म्हणत असतो. देन लास्ट वन ऑक्युपेशन वी विल सी इट, वेटरनरी डॉक्टर ऑर वेट, म्हणजेच मराठीमध्ये आपण त्यांना प्राण्यांचे डॉक्टर असं म्हणत असतो. अ पर्सन हु डायग्नोस अँड ट्रीट डिसीजेस अँड डिसफंक्शन्स ऑफ एनिमल्स. प्राण्यांना होणाऱ्या आजाराचे निदान करणे व त्यावर योग्य ते उपचार करण्याचं काम प्राण्यांच्या डॉक्टरांचं असतं, ज्यांना की आपण इंग्रजीमध्ये वेटरनरी डॉक्टर असं म्हणत असतो. तर अशा पद्धतीने आज आपण बरेचसे जॉब्स अँड ऑक्युपेशन्स पाहिलेले आहेत. त्याचबरोबर तो जॉब करणारा व्यक्ती काय काम करतो हे देखील आपण पाहिलेलं आहे. ओके, वी विल रिवाइज इट वन्स. ऑथर, आर्किटेक्ट, बेकर, ब्लॅकस्मिथ, बचर, कार्पेंटर, शेफ और कुक, डेंटिस्ट, dermatologist, fireman or firefighter, flight attendant, florist, journalist, judge, lawyer, librarian, lifeguard, lyricist, translator and veterinary doctor. So this is all for this video. We will meet very soon in the next video. Till then, goodbye. But don't forget to subscribe my channel. Thank you very much for watching this video.